पावसाचं प्रमाण आपण बघतो की गेले 2-3 दिवस आपल्या भागावरती पाऊस होत आहे. सोबत थंडरस्टॉर्म ॲक्टिव्हिटीसुद्धा गेले आठवडाभर आपल्या काही भागावरती नॉर्थ गोवा, साऊथ गोवा या डिस्ट्रिक्टसुद्धा होत आहे. काही ठिकाणी सिव्हिअर होत आहे, काही ठिकाणी लाईट थंडरस्टॉर्म, लाईटनिंगसुद्धा आपल्याला दिसून आले. हा सगळा जो प्रकार पावसाचा प्रकार आहे आपण प्री मान्सून शॉवर्स असं म्हणतो. आपल्या ग्रामीण भाषेमध्ये याला अवकाळी पाऊससुद्धा असं म्हणतो. हा पावसाचं प्रमाण हा मान्सून पाऊस नाही, हा पाऊस प्री मान्सून शॉवर आहे. मान्सून्सबद्दल जर माहिती द्यायची आहे तर 31 मेच्या आसपास मान्सून हा केरळाच्या वरती सेट होतो आहे असं आपल्या विभागातर्फे सांगण्यात आलेलं आहे. याचा कंटिन्युअस मॉनिटरिंग चालू आहे. जेव्हा याच्याबद्दलची माहिती असेल ती आपल्या वेळोवेळी आपल्याकडनं पोहोचवण्यात येईल. आत्ताचा जो पाऊस झालेला आहे हा मागच्या आठवड्यापासून आपल्या भागावरती जास्त पाऊस दिसून येतो. सोबत जी आपली ॲडजॉइनिंग राज्य आहेत त्याच्यावरती सुद्धा पाऊस दिसून आलेला आहे. पुढचे 7 दिवस म्हणजे आजपासूनचे पुढचे 7 दिवस काही ठिकाणी पाऊस पडण्याची आपण प्रेडिक्शन दिलेलं आहे. सोबत पुढचे 1 ते 3 दिवस म्हणजे आजपासून आजचा, उद्याचा आणि परवाचा या दिवसासाठी थंडरस्टॉर्म ॲक्टिव्हिटी हा सुद्धा आपल्या गोव्या राज्यांवरती दोन्ही जिल्ह्यावरती होण्याची आपण शक्यता वर्तवतो आहे. हे थंडरस्टॉर्म ॲक्टिव्हिटी लाईटनिंग, विजा चमकणे किंवा ढगांचा गडगडाटाचा आवाज हा दुपारी ते संध्याकाळच्या काळामध्ये जास्त करून ऑब्झर्व होतो. यावेळी लोकांनी योग्य त्या काळजीसुद्धा घ्यावी. बीचवरची जी लोकंसुद्धा आहेत त्यांनीसुद्धा योग्य काळजी घ्यावी. आणि ह्या पुढचा 7 दिवस आणि सोबतचा पुढचा काळ हा पावसाचा आपल्या काही भागांवरती होण्याची आपण प्रेडिक्शन दिलेलं आहे.